वेलकम टू शीतल्स रेसिपी। आज आपण रोजच्या जेवणात बनवू शकू अशी अगदी सोपी साधी गावरान पद्धतीची गवारची भाजी पाहणार आहोत। रेसिपी पाहण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील। चला तर मग ही मस्त अशी गवारची चमचमीत भाजी कशी बनवायची ते पाहूया। आता यासाठी आपल्याला प्रथम लागेल गवार व्यवस्थित निवडून मी इथं पाण्यामध्ये ठेवलेले आहे। यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया। त्यासाठी इथं ओलं किंवा सुकं खोबरं घ्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंचभर आलं, थोडेसे जिरे आणि कोथिंबीर आपल्याला मिक्सरमधून छानसे वाटून घ्यायचं आहे। वाटताना पाणी टाकायचं नाहीये, अशाच पद्धतीने आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे। पाणी न टाकल्यामुळे हे मिश्रण थोडंसं जाडसर होतं। आता एका कढईमध्ये एक पळीभर तेल टाकून घ्यायचं। तेल गरम झालं की यामध्ये जिरे मोहरी टाकायची। जिरे मोहरी तडतडू द्यायची। ती छान तडतडली की मग आपल्याला यामध्ये गवार टाकायची आणि या तेलावरती गवार छान 5 मिनिटं परतून घ्यायची। कमी आचेवरच गवार छान परतून घ्यायची। काही ठिकाणी गवार प्रथम भाजूनही घेतली जाते, त्यावेळेसही ती गवार अगदी छान लागते, पण तेलावरही ही 2 मिनिटं आपल्याला छान परतायची आहे। परतत असताना यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे याची टेस्ट अजून छान लागते। गवार छान आपली परतून झाली की आपण जे वाटण तयार केलेलं आहे हे वाटण यामध्ये टाकायचं आणि वाटण टाकून पुन्हा आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान गवार परतून घ्यायची आहे, म्हणजे वाटणही छान यामध्ये परतलं जातं। ही भाजी करायला अगदी सोपी आहे। टिफिनसाठी किंवा रोजच्या जेवणासाठी आपण ही भाजी अगदी आरामात सहज सोप्या पद्धतीने बनवू शकतो। आता गवार आपली छान परतून झाली की आपल्याला यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत। मसाल्यामध्ये मी प्रथम कांदा लसूण मसाला टाकून घेते। हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे, नसेल तर याऐवजी तुम्ही गरम मसाला वापरा। त्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, त्यानंतर धणेपूड आणि थोडीशी जिरेपूड टाकून घ्यायची। यामधील एखादा मसाला नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी हरकत नाही। आता या भाजीला छान असा घट्टपणा येण्यासाठी इथं मी 1 ते 1.5 चमचा शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे, म्हणजे शेंगदाणे छान भाजून याचं कूट करून ठेवलं होतं ते मी यामध्ये टाकून घेते आणि पुन्हा 2 मिनिटं छान परतून घ्यायचं। सर्व मसाले आणि कूट या शेंगामध्ये मिक्स झालं की यामध्ये अगदी थोडंसं पाणी ओतायचं, वरून कोथिंबीर टाकायची आणि यावर झाकण ठेवून आपल्याला ही भाजी छान अशी शिजत ठेवायची आहे। 5 ते 7 मिनिटांमध्ये आपल्याला ही मंद आचेवर शिजू द्यायची, म्हणजे ही गवार आपली छान शिजते। तुम्हाला जर खूप कोरडी गवार आवडत असेल तर अगदी थोडंसं पाणी टाका आणि एक वाफ आणा, म्हणजे ही सुकी गवार होते, पण खूप जास्त ती शिजत नाही। अशा प्रकारे जर आपण 5-7 मिनिटं झाकून ठेवली तर ही गवार छान अशी मस्त तयार होते। अगदी छान गवार तयार झाली आहे। गवार छान शिजलेली आहे। ही भाजी तुम्ही पोळीबरोबर भातासोबत खाऊ शकता। मस्त अशी चमचमीत गवारची भाजी तयार आहे। तुम्हाला जर आवडली तर नक्की करून बघा। केल्यानंतर कमेंट करून कळवायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा। धन्यवाद।